हा तर मित्रांनो, वेलकम बॅक टू माय चॅनल वन मोर टाइम. तर आज आपण तुम्ही लास्ट व्लॉगमध्ये बघितलं असेल की दाखवतो तुम्हाला. लास्ट टाइम जे व्लॉगमध्ये आपण केलेलं ते हे टायडी अप केलेलं पूर्ण तुम्ही बघू शकता. दाखवतो तुम्हाला हे टायडी केलेलं आपण लास्ट टाइमला. बघत राहा ही घाण कशी साफ करतो मी ती आज. चलो देखते राहू. मित्रांनो तुम्हाला दाखवीन आपण आज हे साफ करू. पूर्ण जी एंट्रन्स आहे ना घराची ती पहिला साफ करू आणि नंतर मग थोडे इकडे पण हे वीट थोडे टायडी अप करूया. तर आणि हे मला ही जी लाईन आहे ना इकडे ही दिसत असेल तुम्हाला. तर ही जी लाईन आहे ना मला ती म्हणजे चालताना मध्ये येते. तर त्या हिशोबाने मग आपण जरा ह्याला चांगलं टायडी अप करू आणि तुम्हाला दिसेलच एकदा झालं ना की एकदम सॉलिड दिसेल. तर त्या हिशोबाने बघत राहा. तर मित्रांनो तुम्हाला एक छोटीशी स्निक पीक देईन की काय काय मी इकडे आता उगवतोय. ते थोडं घाण आहे पण म्हणून आज विचार केला थोडा टायडी अप करू आपण ना. बघू शकता तुम्ही इकडे स्ट्रॉबेरी आलेत. हे बघा दिसतं तुम्हाला. तर हे बघा मित्रांनो हे स्ट्रॉबेरी आहेत. आयरिसला जाम आवडतात. तर आयरिस येते बाहेर आणि काढून खात राहते काय ना काय. तर आपला लिंबू बघा लास्ट व्लॉगमध्ये तुम्ही बघितलंच असेल की हिरवा होता. आज मस्त येल्लो झाला आहे म्हणजे याला आज वापरीन मी. आणि बघा टमॅटोचं झाड लावलं आहे तर याला फूल आलेत आता बघू शकता तुम्ही. आणि हा रोजमेरीचं झाड आहे. तर ते बघा ते चेरी टमाटो झाले ते बघा दाखवतो तुम्हाला. हे बघा ते सगळे चेरी टमाटो झाले तिकडे. तर ते आयरिसला जाम आवडतं चेरी टमाटोस. हे बघा एक कोथिंबीर लावली आता मी इकडे थोडीशी बघू शकता तुम्ही. आणि हा लॅव्हेंडरचा झाड आहे इकडे. आताच ठेवला वास मारल्या बघा. इथे पण कोथिंबीर लावली मी थोडी थोडी करून मित्रांनो. काय असते ना जाम म्हणजे कोथिंबीर महाग आहे इकडे न्यूझीलंडमध्ये. त्या हिशोबाने थोडी आपण ग्रो केली ना तर आपले पैसे वाचतात. आणि हा माझा बेलीफचा झाड आहे हा बघू शकता तुम्ही. तर हा बेलीफचा झाड आम्ही जेव्हा पहिल्यांदा मी आणि सोफी एकत्र मूव्ह झालेलो तेव्हा आम्ही हा घेतलेला बेलीफचा झाड. आणि ऑलमोस्ट त्याला 5 वर्ष झाले. हा जास्त वाढत नाही हाईटमध्ये पण तो कामाला येतो है ना. तर इथे बघा तुम्ही बघू शकता आम्ही थोडे लेटेस्ट लावलेत. हे बघा स्पिनिच लावलं इकडे. आणि हा माझा पुदिन्याचा आहे पूर्ण इकडे बघू शकता तुम्ही. तर इथे पुदिना मला जाम आवडतो. पुदिना इज गुड फॉर हेल्थ एज वेल. एखादा टाईम भेटला आहे तर फटाफट हर्ज नाही आहे करणे में. नाहीतर मग कुठे टाईम भेटतो आम्हाला. काम असतो मंडे टू फ्रायडे. कधी कधी संडेला पण काम करायला लागतं. तर त्या हिशोबाने बघत राहा. स्टेटून राहा. लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा. आणि आता बघा कसा साफ करतो मी गपागप रपारप चपाचप. चला स्टेट्यून. आता मित्रांनो तुम्ही बघतच असाल जास्त काय मी इक्विपमेंट्स घेतले नाहीत. फक्त ती कैची घेतली आहे आणि एक फावडा घेतला आहे म्हणजे ते घाणं पण जी झालेली ती काढू पण नंतर. आणि ग्लव्ज घेतले आहेत कारण का काय उचला हातामध्ये ओढताना. तर जस्ट फॉर सेफ्टी. मित्रांनो गार्डनिंग मीचा ब्लॉग असा का टाकतोय कारण का जरा आता जसं आपला एज होतो ना आपले हॉबीज चेंज व्हायला लागतात. तर त्या हिशोबाने तुम्ही बघू शकता आता गार्डनिंगचा भूत लागला आहे मला. पण बघू किती टाईम लागतो तो. मित्रांनो तुम्ही बघतच असाल आता एवढी झाडी काढली मी तिकडनं. आणि हे छोटे छोटे आहेत ना हे छोटे छोटे काढा कारण का याच्याने अजून वाढतात ते म्हणजे छोटे छोटे अजून वाढतील. ते बघा असे खेचून मी काढतोय ते.
आता मित्रांनो तुम्ही बघतच असाल, आता आपण हा सेक्शन जो आहे तो टायडी करून टाकलेला, तेवढी घाण काढली. तर आता मित्रांनो आता आपण इकडे चालू करू, या साईडला असं असं करत क्लीन करत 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 तिथपर्यंत जाऊ आणि मग त्याच्यानंतर आपण ही थोडीशी टायडी अप करू. तर मागचा जो करायचा आपल्याला टायडी अप तो मे बी अजून एक ब्लॉग टाकायला लागेल, कारण का जाम थकलो आता काय करू. आणि बघा हाताची तर एल झाली. तर ऊन पण निघालं आहे, आता हवा दिसतच होती मला समोर, ऊन पण निघालं आहे, थोडा गरम व्हायला लागलं आहे. तर बघत राहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चॅनल आपला स्लोली ग्रो होऊन द्यावं, काही टेंशन नाही आपल्याला. थोड़ी कुठे जायचं, चांद पे थोड़ी पहुंचना, आपके दिल में पहुंच गया तो बस हो गया, है ना. चलो बघा आसान नहीं है ये. काय सापडलं मला, एवढा मोठा किल्ला सापडला बघ गावात, लोखंडाचा आहे. किल्ला गेला ना कोणाच्या. शूज वाला
आता मित्रांनो तुम्ही बघतच असाल आता आपण हा सेक्शन जो आहे पूर्ण टायडी केलं आहे, दाखवलं तुम्हाला. असा एक ॲडवाईस आला मित्रांनी दिला आहे डायरला डिसेननी की, आणि सोफी मॅडम पण आलेत बघितलं, परफेक्ट टायमिंगला आहे त्याची. एक ॲडवाईस दिली की आठवड्यातनं 2दा एक असा सेट टायमिंग सांग तुझी जी व्ह्युअर्स आहेत त्यांना, तर त्या हिशोबाने ते नक्की बघतील. तर आपण असं डिसाईड करूया मित्रांनो की आपण सॅटर्डे संडे 6 वाजता संध्याकाळी आपण ठेवू, कारण का त्या हिशोबाने मला पण टाईम भेटतो थोडं अपलोडिंग आणि एडिटिंग करायला. आणि स्टे ट्यून राहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि माझी बायको तर आलीच आहे, तर तुम्हाला खोटं वाटेल तुम्हाला दाखवतो सूममध्ये. हे बघा, या वंजी आलेत आमच्या, वंजी आलेत आणि आयरिस पण आलेत. बट डोंट वरी, यू आर इन ब्लर सो यू कांट सी इट. पण मित्रांनो आपल्याला अजून तो सेट बाकी आहे, तर एक प्याला तो बनता है पानी का. यही तो मजा है लाइफ का, गार्डनिंग करो. हाउ वाज द वाइट फैमिली डे मैन? हाय आइरिस, हाउ आर यू बेटा? Oh no, you want to come on Dada's vlog? Yeah, you want to come on Dada's vlog? Iris आली. Iris, say hi. Say hi. Say hi. दादा मित्रांनो सोफी बघते की गार्डनिंग मी कशी केली आहे. तर सोफी, व्हॉट इज युअर व्ह्यू वेन यू केम इन ओव्हर हिअर? You've done a lot. It's pretty impressive. इम्प्रेसिव्ह. कसला इम्प्रेसिव्ह? हा ग्लास घेऊन जा किचन मध्ये. का तुला काय झालंय? आता मित्रांनो बघत असाल तुम्ही, आता हे लोक आलेत व्हाईट फॅमिली डे करून. तर युजली या टायमालाच मी जातो फिशिंगला, पण आता आज थोडा गार्डनिंग करणार आहे. ए मोटू, डिड यू पुट अ स्ट्रॉबेरी प्लांट ओव्हर देयर? I thought so I left it for you. Look, You were not walking it, but it's all good. तिथं चल. हे असं असतं मित्रांनो, बघा बायकोनी झाडं लावलेली मी ते उडून टाकली. ए जा ना बाबा, ए तुला काय दात आले काय ग? ए शाने के दाणे. मित्रांनो आता आपण ही साईड टायडी करू. बघा मित्रांनो तुम्ही बघत असाल आता हा बॅक साईड आहे माझा, आणि इकडे पण काम करायचं आहे भरपूर. तर इकडे आम्ही काय करतो, इथे कॉम्पोस्ट करतो. तर जेवढं जे आता ही घाण आहे ना ही तिकडं आणली ती याच्यात टाकणार मी, म्हणजे नंतर मग माती आणतो, मग माती ठेवतो त्यामध्ये, म्हणजे ती नेक्स्ट गार्डनिंगसाठी तुमचा काय असेल प्रोग्राम तर तुम्हाला सॉईल रेडी राहते. बघा ते पॉटिंग मिक्स आहेत तिकडे. तर बघा असं मला जाम थकलो आहे मी आता, पण पॉटिंग हे बघा हे असं असतं. मेहनत माझ्या मित्रांना तुम्हाला काय देवा
हालत करत तरी मित्रांनो आज, पण दाखवतो तुम्हाला आता. आपल्याला हे टायडी अप करायचं आहे, हे टेबल बनवणार झालं काय टाईम नाही भेटला. पण सोफीचे वडील येतात आणि हे थोडं इथे लॉन मोईंग करतात, छोटंसं मशीन त्यांच्याकडे. हाय टायडी अप करायचं आपल्याला. तुम्हाला दाखवतो आता केवढं झालं आपलं बघत आता. ठेवा मित्रांनो, आज एवढी गार्डनिंग केली आपण. गार्डनिंग म्हणजे टायडिंग अपच आहे प्रिटी मच. बघू शकता तुम्ही इकडे. थोडं आता चालायलाच असतं. आता आपण याच्यासाठी पाणी मारून मस्त आणि एकदा क्लीन करून टाकू, म्हणजे कारण आपण हे साफ करून घेणार आहे आता पूर्ण. तर पाणी मारून घेऊ. मित्रांनो तुम्ही बघू शकता आता फुल टायडी अप झालेलं आहे इकडे. तर हे लास्ट टाईम आपल्या पहिल्या पार्टमध्ये मी बघितलेलंच की पूर्ण हेज जो आहे जो मी हा साफ केलेला. आपलं वीकेंडला आपल्याला कामच काय दुसरं आहे ना, तर आपला फ्री टाईम भेटला की आपण करतो हे सगळं. पण मजा येते मला करायला मित्रांनो. नवीन हॉबी चालू केली आहे, पण एवढं सॅटिस्फॅक्शन आहे ना भेटतं ना की विचारणार. हो मला एक दाखवतो आता लुक. एवढा पूर्ण आपण सगळं साफ केला आता बघू शकता तुम्ही. आणि हा असा पाईप आहे ना, त्याच्याने बघा किती क्लीन वाटतं बघा. एक रेन डान्स हो जाए. धनाक तत्ता कत्ता कद धंग धनाक तत्ता कत्ता कद धंग धनाक तत्ता कत्ता कद धंग. मजा येते करायला मित्रांनो, सॅटिस्फॅक्शन आहे भरपूर. आता हा पाणी तुंबलायचं काय करू मी, मला सोपी शिवाय सांगणार आहे मला मित्रांनो. चला भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. नेक्स्ट ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवीन कसं बॅकयार्ड करू आपण ते. तर मित्रांनो थँक्स फॉर वॉचिंग, आणि आशा करतो की तुम्हाला माझा ब्लॉग आवडला आजचा. आणि आपल्याला अजून बॅकयार्ड करायचं आहे तर स्टे ट्यून राहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि हे बघा एक नंबर वाटते की नाही, तर सॅटिस्फॅक्शन वाटतं तर मस्त जातो. आता कुछ और फिर सुन में कुम. चलो बाय, टेक केअर. नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू.